हॅलो स्टुडंट्स, वेलकम. बघा, आपण कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस अँड रेडिएशन या चॅप्टरला सुरुवात केलेली आहे. त्या चॅप्टरमध्ये आतापर्यंत आपण मीन स्क्वेअर या आधीच्या लेक्चरमध्ये आय थिंक आपण कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेसचा स्टडी केला. त्यानंतर आपण काही टर्म्स बघितल्या की जे आपल्याला खूप जास्त युजफुल आहेत समोर या चॅप्टरमध्ये स्टडी करण्यासाठी. त्या टर्म्स कोणकोणत्या? त्या टर्म्समध्ये तुम्ही मीन फ्री पाथ आपण स्टडी केला. त्याआधी आपण फ्री पाथ बघितला. फ्री पाथ म्हणजे काय आहे? द टोटल डिस्टन्स ट्रॅव्हल बिटवीन द टू सक्सेसिव्ह कोलिजन इज कॉल्ड ॲज फ्री पाथ. त्यानंतर आपण मीन फ्री पाथ बघितला, मीन व्हेलॉसिटी बघितली, मीन स्क्वेअर व्हेलॉसिटी आणि रूट मीन स्क्वेअर व्हेलॉसिटी. अशा काही टर्म्स आहेत की ज्या खूप युजफुल आहेत कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेसचा स्टडी करण्यासाठी. त्या टर्म्स आपण बघितल्या. आणि आपण कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ आयडियल गॅसेसच्या अझम्पशन्स ऑफ कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस. कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेसच्या आपण काय बघितले? अझम्पशन्स बघितले की जे आपल्याला गॅसेसचा स्टडी करण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. बघा, त्या लेक्चर नंतर आय थिंक जवळपास 1 ते 1.5 महिन्याचा गॅप आपल्या लेक्चर्समध्ये पडलेला आहे. परंतु थोडे काही पर्सनल कारणांमुळे, काही पर्सनल घटनांमुळे थोडा वेळ त्यामध्ये निघून गेला असो. परंतु यानंतरचे लेक्चर्स आता तुम्हाला रेग्युलरली कंटिन्युअसली येत जातील आणि ते तुम्ही पाहायचे आहेत. तसं गव्हर्नमेंट रूलनुसार म्हणजेच गव्हर्नमेंटच्या आदेशानुसार त्यांनी असं सांगितलं की नोव्हेंबरमध्ये किंवा दिवाळीनंतर आपले क्लासेस, ऑफलाईन क्लासेस आपण सुरू करू शकतो. होप सो दिवाळीनंतर का होईना परंतु क्लासेस सुरू होतील. ओके, ज्या वेळेला ऑफलाईन सुरू होतील त्यावेळेला तर काही प्रॉब्लेम नाहीच आहे. परंतु तोपर्यंत आपले ऑनलाईन क्लासेस हे कंटिन्यू रेग्युलरली सुरू राहतील. ठीक आहे, चला तर मग आता टॉपिककडे येऊ. आता आपण बघा, सांगितलं तुम्हाला आपण केटीजी अँड रेडिएशन, कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस अँड रेडिएशन या चॅप्टरचा सुरुवात केलेली आहे. या चॅप्टरला सुरुवात केली आहे. त्या चॅप्टरमध्ये आपण काय बघितलं? अझम्पशन्स बघितले आणि काही टर्म्स आहेत त्या बघितल्या की जे आपल्याला युजफुल आहेत चॅप्टरचा स्टडी करण्यासाठी. ओके, आता आपण त्या टॉपिकच्या समोर जाऊ. बघा, गॅसेसचा स्टडी करत असताना गॅसेसला वेगवेगळ्या प्रॉपर्टीज आहेत. त्या प्रॉपर्टीपैकी एक प्रॉपर्टी आहे, त्या प्रॉपर्टीचं नाव आहे प्रेशर. काय नाव आहे त्या प्रॉपर्टीचं? प्रेशर. बघा, गॅस कॅन एक्झर्ट अ प्रेशर. गॅसला काय असतं? प्रेशर असतं. हे तुम्ही पाहिलेले आहे. तुमचे जे बाईकचे टायर्स आहेत किंवा जे वेगवेगळ्या व्हेकल्स आहेत, व्हेकल्सच्या टायरमध्ये काय असतो? हवा भरलेली असते. हवा म्हणजेच काय? गॅस असतो. आणि त्या गॅसच्या भरवशावर त्याच्यावर पूर्णपणे काय चालतात? आपले व्हेकल्स चालतात. म्हणजे गॅसचं प्रेशर आहे ते आपण बघतो. तर त्या गॅसच्या प्रेशरचाच स्टडी आपल्याला करायचा आहे. प्रेशरचा स्टडी म्हणजे काय? तर गॅसमुळे अप्लाय होणारं प्रेशर किती आहे हे जर कॅल्क्युलेट करायचं असेल तर त्याचं एक एक्सप्रेशन आहे. ते एक्सप्रेशन आपल्याला आज फाइंड आउट करायचं आहे. तोच क्वेश्चन्स आहे. बघा, क्वेश्चन लिहिलेला आहे, डिराइव्ह अन एक्सप्रेशन फॉर प्रेशर एक्झर्टेड बाय गॅस मॉलिक्यूल on the basis of kinetic theory of gases. Pressure exerted by gas molecule on the basis of kinetic theory of gases. म्हणजेच कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेसचा बेस घेऊन आपल्याला गॅस मॉलिक्युल्समुळे किती प्रेशर अप्लाय होतं त्या प्रेशरसाठीचा फॉर्म्युला तयार करायचा आहे. त्या प्रेशरसाठीचा काय करायचा आहे? फॉर्म्युला तयार करायचा. म्हणजे सिंपल आहे. बघा, आता हे बोर्डवर जे तुम्हाला एवढं मोठं लिहून ठेवलेले दिसत आहे, ऍक्च्युअलमध्ये हेच त्या प्रेशरचं एक्सप्रेशन आहे. हेच ते एक्सप्रेशन आहे. पूर्ण एक्सप्रेशन एकच आहे. ओके, पूर्ण एक्सप्रेशन एकच आहे. तुम्हाला असं वाटत असेल अरे बापरे एवढं मोठं एक्सप्रेशन, पण ऍक्च्युअलमध्ये एक्सप्रेशन जरी लेंदी तुम्हाला दिसत असेल तर हे एकदम इझी असं एक्सप्रेशन आहे. आणि ते कसं इझी आहे ते मी आता तुम्हाला समोर सांगणार आहे. जरी तुम्हाला लेंदी वाटत असेल तरी पण खूप इझी आहे. काही ट्रिक्स आहेत, ते ट्रिक्सचा वापर करून आपण शॉर्टमध्ये हे लक्षात ठेवून इझिली एक्सप्रेशनच्या फायनल रिझल्टपर्यंत पोहोचू शकतो. त्यामुळे असं बोर्डवर लिहिलेल्या या एक्सप्रेशनला पाहून असं घाबरून जायची काही गरज नाही. चला तर मग पहा. बेसिकली आपल्याला आता एक लक्ष द्या. बेसिकली आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे? प्रेशर. बघा, लक्ष द्या, काय फाइंड आउट करायचं आहे? प्रेशर. कोणामुळे अप्लाय झालेलं प्रेशर? गॅसमुळे अप्लाय झालेलं प्रेशर. नो डाऊट. ओके, थोडंसं गॅसला बाजूला ठेवा. आपल्याला प्रेशर कॅल्क्युलेट करायचं आहे. प्रेशरचा फॉर्म्युला, बेसिक फॉर्म्युला काय आहे प्रेशरचा आपल्याला माहिती आहे. बघा, इथं थोडंसं लक्ष द्या. इथं लक्ष द्या. प्रेशरचा फॉर्म्युला काय? प्रेशर इज इक्वल्स टू फोर्स पर युनिट एरिया. प्रेशर म्हणजे काय आहे? फोर्स पर युनिट एरिया. हे तर आपल्याला माहिती आहे. मग प्रेशरचा आपल्याला फॉर्म्युला काढायचा आहे कोणासाठी? गॅसमुळे अप्लाय केलेला प्रेशर. म्हणजे इथं कुठंतरी गॅसचे जे अझम्पशन्स आहेत त्याचा वापर होईल आणि गॅसचे काही लॉज आहेत त्याचा वापर होईल. ओके, नो डाऊट. परंतु फायनल रिझल्ट काय? आपला प्रेशर काढायचा आहे. प्रेशरचा फॉर्म्युला, बेसिक फॉर्म्युला आहे फोर्स अपॉन एरिया. नो डाऊट. मग
एरिया हे बघा, हा क्युबिकल कंटेनर आहे. एरिया आपण या क्यूबचा इझिली काढू शकतो, म्हणजे एरियाचा प्रश्न मिटला. प्रेशर जर काढायचा आहे तुम्हाला फोर्स कॅल्क्युलेट करणं जरुरी आहे आणि एरिया कॅल्क्युलेट करणं जरुरी आहे. मग एरिया आपण इझिली काढू शकतो. ठीक आहे. आता राहिला प्रश्न फोर्सचा. मग फोर्स कसा कॅल्क्युलेट करायचा? तर फोर्स इझी आहे. फोर्सचा फॉर्म्युला काय? मास मल्टिप्लाइड बाय ऍक्सेलरेशन. ओके, आपल्याला माहिती आहे. फोर्स अप्लाय केल्यामुळे काय होतं? फोर्स अप्लाय केल्यामुळे सिंपल जर का सांगायचं झालं तर बॉडी किंवा ऑब्जेक्ट मोशनमध्ये येतो. म्हणजेच त्याच्याकडे काय येते? कायनेटिक एनर्जी येते, म्हणजेच तो व्हेलॉसिटी त्याच्याकडे असतो. मोशनमध्ये आहे म्हणजेच काय? व्हेलॉसिटी आहे. मग बघा आता कशाचा आपण स्टडी करत आहे? गॅस मॉलिक्युल्सचा. गॅस मॉलिक्युल्स ऑलवेज आर इन रॅन्डम मोशन विच इज द अझम्पशन ऑफ कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस, जे आपण शिकलोय. गॅस मॉलिक्युल्स नेहमी कसे असतात? रॅन्डम मोशनमध्ये असतात, म्हणजेच त्यांच्याकडे मोशन असतं म्हणजेच त्यांच्याकडे व्हेलॉसिटी असते. आणि जिथं व्हेलॉसिटी आली, व्हेलॉसिटीमध्ये चेंज आला, व्हेलॉसिटी आहे म्हणजेच त्यांच्याकडे ऍक्सेलरेशन आहे, किंवा सिंपल व्हेलॉसिटी जर का त्यांच्याकडे आहे, दॅट मीन्स समवन फोर्स इज अप्लाइड ऑन दॅट गॅस मॉलिक्युल्स. त्याच्याकडे व्हेलॉसिटी आहे याचा अर्थ काय? त्याच्यावर काहीतरी फोर्स अप्लाय होत आहे. मग तो फोर्स आपण इझिली कॅल्क्युलेट करू शकतो. कसा कॅल्क्युलेट करसाल? फोर्सचा फॉर्म्युला आहे मास मल्टिप्लाइड बाय ऍक्सेलरेशन, पण अकॉर्डिंग टू न्यूटन सेकंड लॉ आपल्याला काय सांगतो? फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम. मग सिंपल आहे, मोमेंटम कॅल्क्युलेट करा. मोमेंटम वरनं चेंज इन मोमेंटम वरनं फोर्स कॅल्क्युलेट होईल. मोमेंटम म्हणजेच काय? मास मल्टिप्लाइड बाय व्हेलॉसिटी. मोमेंटम वरनं फोर्स कॅल्क्युलेट होईल. फोर्स जो मिळेल तो इथं टाका, एरिया जो मिळेल तो इथं टाका. जे फायनल रिझल्ट येईल ते कशाचं एक्सप्रेशन असेल? प्रेशरचं. आलं लक्षात तुमच्या? कसं या एक्सप्रेशनला सॉल्व्ह करायचं आहे? तर हे एक्सप्रेशन कसं सॉल्व्ह करायचं आहे? तोडून काय करायचं? एरियाचा आपला प्रश्न मिटला. आपल्याला मेन फोकस काय? फक्त फोर्स कॅल्क्युलेट करायचा आहे. आणि फोर्स कॅल्क्युलेट आपण कशावरनं करणार आहोत? व्हेलॉसिटीवरनं. आणि व्हेलॉसिटीचा कन्सेप्ट आपण कुठनं घेणार आहे? न्यूटनच्या सेकंड लॉवर. फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू चेंज इन मोमेंटम. मग मोमेंटम काढायचं असेल तर आधी व्हेलॉसिटी काढा. चेंज इन मोमेंटम काढायचं असेल तर इनिशियल व्हेलॉसिटी आणि फायनल व्हेलॉसिटी हे तुम्ही शिकलेले आहात. चला तर मग आता आपण एक्सप्रेशन कडे येऊ. परंतु एक लक्षात ठेवा, शॉर्ट बाय शॉर्ट जायचं. व्हेलॉसिटीचा विचार करून आपल्याला सर्वात आधी फोर्स काढायचा आहे. फोर्स काढण्यासाठी आपल्याला मोमेंटमचा यूज करायचा आहे. चेंज इन मोमेंटमचा. फोर्स मिळाल्यानंतर त्याला डिवाइड केलं एरियानं की तुम्हाला एक्सप्रेशन मिळून जाईल, फायनल रिझल्ट मिळून जाईल. ओके, चला तर मग येऊ आता टॉपिकवर. आपण पहा बघा, बोर्डवर मी लिहून ठेवलेलं आहे. तुम्हाला ॲज अ नोट्स म्हणून याचा एक स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे आणि हे तुमच्या नोटबुकमध्ये नोट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, चला बघा. एक्सप्रेशन बघायचं आहे आपल्याला. प्रेशर एक्झर्टेड बाय गॅस मॉलिक्यूल. आता आपण काय करू? कन्सिडर ए क्युबिकल कंटेनर. एक क्यूब शेपचा, क्यूबच्या आकाराचा एक ठोकळा असतो. ठोकळा जसा म्हणतो आपण, त्या क्यूबच्या आकाराचा एक कंटेनर कन्सिडर करा की ज्या कंटेनरमध्ये आयडियल गॅस इन्क्लोज केला असेल. कोणता गॅस इन्क्लोज केला असेल? आयडियल गॅस इन्क्लोज केला असेल. नोट दॅट द गॅस विच इज प्रेझेंट इन दिस क्युबिकल कंटेनर शुड बी आयडियल गॅस. शुड बी मीन्स आपण इथं कन्सिडरेशन मध्ये कोणता गॅस घेतलेला आहे? आयडियल गॅस घेतलेला आहे. रिअल गॅस कन्सिडरेशन मध्ये घेतलेला नाहीये. ओके, आयडियल गॅस कन्सिडर केला. हे क्युबिकल कंटेनर आहे, त्यामध्ये सपोज केला आपण आयडियल गॅस यामध्ये आहे. आता हा आयडियल गॅस आहे म्हणजे काय? आयडियल गॅसचे मॉलिक्युल्स आहेत. ते मॉलिक्युल्स रॅन्डम मोशन मध्ये असतील. मग आता रॅन्डम मोशन मध्ये असल्यामुळे मोशन मध्ये आहेत म्हणजे व्हेलॉसिटी आहेत, मग त्यावरून आपण मोमेंटम काढू आपण आणि आपण समोर जाऊ. पहा, यामध्ये आयडियल गॅस आहे. आता हे जे क्युबिकल कंटेनर आहे म्हणजे हा जो क्यूब आहे, या क्यूबच्या काही साइड्स आहेत की त्याला असणाऱ्या पॅरामीटर्स ते आहेत ते आपण बघू. बघा, लेट एल बी द लेंथ ऑफ ईच साइड. प्रत्येक साइडची आपण काय कन्सिडर केली? लेंथ किती आहे? एल. ओके, नेक्स्ट वन इज ए, दॅट इज एल स्क्वेअर मीन्स एरिया ऑफ ईच साइड ऑफ क्यूब. एल स्क्वेअर म्हणजेच काय? एरिया. एल इंटू एल. ही जर का मी एक साइड कन्सिडर केली ए बी सी डी, तर या साइडचा इकडच्या बाजूचा हा जो आहे याचा एरिया जर का काढायचा असला तर काय? लेंथ इंटू ब्रेथ. एल इंटू एल. एल स्क्वेअर हा झाला एरिया ऑफ ईच साइड ऑफ क्यूब. ओके, नेक्स्ट एल क्यूब. एल क्यूब म्हणजेच काय? व्हॉल्यूम. दॅट इज व्हॉल्यूम ऑफ गॅस इनसाइड द क्यूब. नेमका
त्या क्यूबमध्ये गॅस किती आहे हे जर तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं असेल तर सिंपल आहे. ज्या शेपमध्ये, ज्या कंटेनरमध्ये तो गॅस मॉलिक्युल्स किंवा तो जो गॅस आहे टाकलेला असेल त्याचा व्हॉल्यूम कॅल्क्युलेट करा, तुम्हाला त्या गॅसचा व्हॉल्यूम मिळून जाईल. ओके, एल क्यूब दॅट इज व्हॉल्यूम ऑफ गॅस इनसाइड द क्यूब. नाउ द नेक्स्ट वन इज कॅपिटल N is equals to total number of gas molecules. कॅपिटल N काय दाखवलेला आहे इथं? टोटल नंबर ऑफ गॅस मॉलिक्युल्स. म्हणजेच या क्युबिकल कंटेनरमध्ये गॅसचे किती मॉलिक्युल्स आहेत, तर त्याचे टोटल मॉलिक्युल आपण काय कन्सिडर केलं? कॅपिटल N. खूप सारे मॉलिक्युल्स आहेत, तर मग आपण असं कन्सिडर केलं की देर आर द capital N number of gas molecules are present inside this cubical container. Okay, समोर जाऊ मग आपण. small m is equals to mass of each molecule. small m काय आहे? mass of each molecule. खूप सारे मॉलिक्युल्स आहेत, त्या मॉलिक्युल्स पैकी प्रत्येक मॉलिक्युलचा मास, खूप साऱ्या मॉलिक्युल म्हणजे n नंबर ऑफ मॉलिक्युल्स पैकी प्रत्येक मॉलिक्युलचा मास किती आहे? स्मॉल m. ऑब्वियसली प्रत्येक मॉलिक्युलला काय असतं? मास असतं. स्मॉल m इज दी मास ऑफ ईच मॉलिक्यूल. मग आता मला एक सांगा, कॅपिटल N नंबर ऑफ मॉलिक्युल्स आहेत आणि त्या कॅपिटल N नंबर ऑफ मॉलिक्युल्स पैकी प्रत्येक मॉलिक्युलचा मास हा स्मॉल m आहे. प्रत्येक ईच मॉलिक्युल्स हॅव्हिंग मास स्मॉल m, देन व्हॉट इज द टोटल मास ऑफ दॅट क्युबिकल कंटेनर, व्हॉट इज द टोटल मास ऑफ दॅट गॅस? प्रत्येकाचा मास आहे स्मॉल m आणि अशी किती मॉलिक्यूल आहेत? कॅपिटल N. म्हणून मग पूर्ण गॅसचा जर का मास तुम्हाला विचारला तर काय करसाल? सिंपली कॅपिटल N मल्टिप्लाइड बाय स्मॉल m. कॅपिटल N मल्टिप्लाइड बाय स्मॉल n. आलं लक्षात? ठीक आहे, म्हणजे सिंपल आहे, यामध्ये काही एक्सप्लेनेशन करायचं जास्त हे नाही आहे. म्हणजेच काय बघा, समोर इथे लिहिलेलं असेल मी कुठेतरी, कॅपिटल M, हा बघा, कॅपिटल N इंटू स्मॉल m इज इक्वल्स टू टोटल मास ऑफ दी गॅस. म्हणजे या गॅसचा पूर्ण मास किती आहे तो आपण कॅल्क्युलेट केला. फॉर एक्झाम्पल जर का तुम्ही म्हटलं प्रत्येक गॅसचा प्रत्येक मॉलिक्युलचा मास जर का 2 असेल आणि असे 10 मॉलिक्युल्स प्रेझेंट असतील तर पूर्ण गॅसचा मॉलिक्युल किती झाला? 2 इंटू 10 दॅट इज 20. तेच सेम कॅपिटल N इंटू स्मॉल m दॅट इज इक्वल्स टू टोटल मास ऑफ दी गॅस. आणि तो जो कॅपिटल N इंटू स्मॉल m आहे त्यालाच आपण कशाने डिनोट केलं? त्याला आपण डिनोट केलं कॅपिटल M ने. कशाने डिनोट केलं? कॅपिटल M ने. नाउ द नेक्स्ट इज रो इज इक्वल्स टू m अपॉन v. माहिती आपल्याला रो इज द डेन्सिटी दॅट मीन्स डेन्सिटी इज इक्वल्स टू मास पर युनिट व्हॉल्यूम. आणि मासलाच आपण काय लिहितो? कॅपिटल N इंटू m डिवायडेड बाय L क्यूब दॅट इज डेन्सिटी ऑफ गॅस. ओके, हे इथपर्यंत झालं याचं एक्सप्लेनेशन. कशाचं? की एक क्यूब आपण कन्सिडर केला, त्या क्यूबमध्ये आपण गॅस टाकला आणि त्या क्यूबचे पॅरामीटर्स कोणकोणते आहेत ते आपण सर्व इथपर्यंत बघितलं. आता ऍक्च्युअल एक्सप्रेशन आपलं इथून स्टार्ट होतं. बघा आता काय, आता या क्यूबमध्ये आपण 3 एक्सिस कन्सिडर करू. कन्सिडर द 3 एक्सिस x, y and z as shown in figure. x, y and z as shown in फिगर. या फिगरमध्ये दाखवल्याप्रमाणे 3 एक्सिस कन्सिडर करा. बघा, एक एक्सिस हा आहे x एक्सिस, हा आहे वरचा y एक्सिस आणि हा आहे z एक्सिस. कन्सिडर द 3 एक्सिस x, y, z as shown in figure. Now the next one is, as there are total n numbers of molecules in a container, as there are total number of molecules in a container and they are equally distributed along the 3 axis. They are equally distributed along the 3 axis. म्हणजे याचं म्हणणं काय आहे? हा क्युबिकल कंटेनर आहे, यामध्ये गॅसचे मॉलिक्युल्स आहेत. किती गॅसचे मॉलिक्युल्स आहेत? कॅपिटल N नंबर ऑफ गॅस मॉलिक्युल्स आहेत. मग हे कॅपिटल N नंबर ऑफ गॅस मॉलिक्युल्स फक्त एकाच बाजूने डिस्ट्रीब्यूट असतील का? म्हणजे एक डब्बा घेतला असा आपण, त्या डब्यात काहीतरी मॉलिक्युल्स भरले, गॅस भरला आणि तो एकाच बाजूला गेला. अर्ध्या साईड तो जो डब्बा आहे त्या डब्यातल्या अर्ध्या भागात गॅस मॉलिक्युल्स आहेत आणि बाकीच्या भागात गॅस मॉलिक्युल्स नाही आहेत. असं होतं का कधी? नाही. तर काय होतं, एका रूममध्ये किंवा एखाद्या डब्यामध्ये हवा सोडली की ती हवा चारही बाजूनं ऑल पॉसिबल डायरेक्शननी काय होते? मूव्ह व्हायला लागते. काय होते? मूव्ह व्हायला लागते. म्हणजे प्रत्येक डायरेक्शननी ते मॉलिक्युल्स काय होतात? डिस्ट्रीब्यूट होतात. प्रत्येक मॉलिक्युल्सनी काय होतात? डिस्ट्रीब्यूट होतात. ओके,
ठीक आहे. फॉर एक्झाम्पल जसं की तुम्ही बसमध्ये चढले, एक बस हा डब्बा आहे आणि तुम्ही चढत आहे ते त्याचे मॉलिक्युल्स आहेत. आता बसमध्ये चढल्यानंतर तुम्ही सर्वच्या सर्व एकाच सीटावर जाऊन बससाल का? नाही बसता. खूप सारे सीट आहेत, ज्याला जिथं वाटेल तो तिथं जाऊन बसेल. असं करत करत पूर्ण बस पॅक होऊन जाईल. ओके, म्हणजे ऑल डायरेक्शन काय होतात ते डिस्ट्रीब्यूट होतात. तेच म्हणणं आहे याचं. ॲज देर आर टोटल n नंबर ऑफ मॉलिक्युल्स इन अ कंटेनर, दे आर इक्वली डिस्ट्रीब्युटेड अलॉंग द 3 एक्सिस. आणि इथं किती एक्सिस कन्सिडर केले आपण? 3 एक्सिस. म्हणून या तीनही एक्सिस कडे ते कसे डिस्ट्रीब्यूट होतील? इक्वली डिस्ट्रीब्यूट होतील. कसे डिस्ट्रीब्यूट होतील? इक्वली डिस्ट्रीब्यूट होतील. मग इक्वली डिस्ट्रीब्यूट होतील तर एक्सिस किती आहेत? 3. नंबर ऑफ मॉलिक्युल्स किती आहेत? n. मग प्रत्येकाकडे इक्वली डिस्ट्रीब्यूट होतात म्हणजे एकाकडे किती जातील? n/3 म्हणजेच त्याचा 1/3 n डिवायडेड बाय 3. फॉर एक्झाम्पल जर का 90 मॉलिक्युल्स असतील, किती मॉलिक्युल्स असतील यामध्ये? 90 मॉलिक्युल्स असतील आणि 90 मॉलिक्युल जर का इक्वली डिस्ट्रीब्यूट करायचे म्हटलं म्हणजे कितीचे भाग पडतात? 30 म्हणजे त्यापैकी 30 x एक्सिस कडे, 30 y एक्सिस कडे आणि 30 z एक्सिस कडे. अशा टाइपने काय होतात ते डिस्ट्रीब्यूट होतात. ओके, म्हणजे किती मॉलिक्युल्स टोटल आहेत? n. 3 डायरेक्शनने डिस्ट्रीब्यूट करायचे आहेत म्हणून n डिवायडेड बाय 3. म्हणजे प्रत्येक डायरेक्शन कडे किती जातील? n डिवायडेड बाय 3. बघा तेच लिहिलेलं आहे. दॅट इज n/3 molecules along x axis. म्हणजे हे बघा, दे आर इक्वली डिस्ट्रीब्युटेड along the 3 axis. n/3 molecules along x axis, n/3 molecules along y axis and n/3 molecules along z axis. ओके, आले इथपर्यंत? ठीक आहे. चला मग आता समोर जाऊ. आता मॉलिक्युल्स आहेत. अकॉर्डिंग टू द assumptions of kinetic theory of gases, each molecules moving in a random motion with a velocity, different velocities. मग पहा. Now let C1, C2, C3 be the velocities of all molecules along x axis, y axis आणि z axis किंवा कोणतेही एक्सिस. ठीक आहे. लेट C1, C2, C3 be the velocities of that molecule. मग आता ते जे मॉलिक्युल्स त्यामध्ये आहेत त्या प्रत्येक मॉलिक्युल्स त्याची व्हेलॉसिटी दिलेली आहे आणि व्हेलॉसिटी कशी आहे? प्रत्येक मॉलिक्युलची वेगवेगळी आहे. C1, C2, C3 these are the velocities of that molecules. ओके, ठीक आहे. मुव्हिंग अलॉंग एक्स वाय झेड एक्सेस रिस्पेक्टिव्हली. प्रत्येक एक्सेस कडे काय करतात? ते मूव्ह होतात. ठीक आहे. आपल्याला या व्हेलॉसिटीचंच तर काम आहे. मी आधी सांगितलं फोर्स आपल्याला कॅल्क्युलेट करायचा तर व्हेलॉसिटीवरच कॅल्क्युलेट करू. तेच व्हेलॉसिटीवर आता त्या टॉपिकवर आपण आलो. बघा कसं आपण समोर जात आहे. व्हेलॉसिटी त्याच्याकडे आहे. आता गॅस मॉलिक्युल्स खूप सारे आहेत. प्रत्येक गॅस मॉलिक्युलला धरून त्याची व्हेलॉसिटी किती आहे ते कॅल्क्युलेट करसाल का? असं पकडा चालले त्याच्या मागं लागत त्याची व्हेलॉसिटी काय कॅल्क्युलेट करसाल का? नाही. खूप सारे मॉलिक्युल्स आहेत. एवढं जर कॅल्क्युलेट करायला बसलं तर पूर्ण जिंदगी त्याच्यात चालली गॅसचे मॉलिक्युल्स. बरोबर आहे ना? गॅस खूप सारा असतो म्हणून आपण काय करू? एकाच मॉलिक्युलला कन्सिडर करू आणि सपोज एकाचीही हे असेल तर त्यावरनं आपण त्याचं अंदाज काढू शकतो. म्हणजे सिमिलरली म्हणून आपण त्या एक्सप्रेशनला समोर जाऊ शकतो. मग आपण काय करू? आता या क्युबिकल कंटेनरमध्ये गॅसचा एक सिंगल मॉलिक्युल कन्सिडर करू आणि सिंगल मॉलिक्युलसाठी समोर एक्सप्रेशन सॉल्व्ह करू. बघा बुकमध्ये किंवा कोणत्या दुसऱ्या बुकमध्ये तुम्हाला व्हेलॉसिटीसाठी व्ही हा सिम्बॉल यूज केलेला दिसेल, परंतु सी हा सिम्बॉल आपण यूज करू शकतो. बघा मग आता नाव हे झालं आपलं प्रत्येकाची व्हेलॉसिटी. बघा आता नाव कन्सिडर द गॅस मॉलिक्युल पी. बघा गॅस मॉलिक्युल पी ऑफ मास m. कन्सिडर द गॅस मॉलिक्युल पी ऑफ मास m मूव्हिंग विथ व्हेलॉसिटी c1 अलॉंग पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ x एक्सिस. एक गॅस मॉलिक्युल या क्युबिकल कंटेनरमध्ये आपण कन्सिडर केला. त्याला नाव दिलं आपण p की ज्याचं मास आहे स्मॉल m. मग इथंच लिहून ठेवलेलं आहे ज्याचं मास आहे स्मॉल m अँड विच इज मूव्हिंग विथ द व्हेलॉसिटी c1. विच इज मूव्हिंग विथ द व्हेलॉसिटी c1. कोणत्या व्हेलॉसिटीने मूव्ह होत आहे? c1 या व्हेलॉसिटीने मूव्ह होत आहे. आणि c1 या व्हेलॉसिटीने मूव्ह होत असताना त्याची डायरेक्शन कोणाकडे आहे? अलॉंग दी पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ एक्स एक्सिस. कोणत्या डायरेक्शन कडे आपण कन्सिडर केलं? अलॉंग दी पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ एक्स एक्सिस. ओके, आले इथपर्यंत? ठीक आहे. आता समोर जाऊ आपण. ठीक आहे. मग आता हे आपल्याला माहिती आहे एखादा ऑब्जेक्ट काय मास असेल आणि तो काहीतरी व्हेलॉसिटीने जर मूव्ह होत असेल तर मासचं आणि व्हेलॉसिटीचं जर का आपण रिलेशन काढलं, त्याचा जर का प्रोडक्ट केला तर आपल्याला नवीन क्वांटिटी मिळते, नवीन फिजिकल क्वांटिटी मिळते, ज्याला म्हणतो आपण मोमेंटम. आणि तेच तर आपल्याला पाहिजे. मग या समोरच्या पॉईंटमध्ये बघा, देअरफॉर द इनिशियल मोमेंटम ऑफ पी इज. Therefore, the initial momentum of P is equals to m into c1. P चं इनिशियल मोमेंटम काय झालं? m into c1.
मोमेंटम इज द मास मल्टिप्लाइड बाय व्हेलॉसिटी. आणि सुरुवातीला इथून निघाला, सुरुवातीचं मोमेंटम म्हणून कोणतं मोमेंटम? इनिशियल मोमेंटम. बघा आपल्याला सेकंड लॉ नुसार फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम. चेंज इन मोमेंटम काढायचं असेल तर आपल्याला इनिशियल मोमेंटम पाहिजे आणि फायनल मोमेंटम पाहिजे. त्यापैकी इनिशियल मोमेंटम किती आहे? P इज इक्वल्स टू m इंटू C1. ओके, नाव द नेक्स्ट. आता हा गॅस मॉलिक्यूल इथून निघाला, या एकट्याच गॅस मॉलिक्यूलचा स्टडी आपल्याला करायचा. हा इथून निघाला, पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ एक्स एक्सिसने गेला. हा इथून निघाल्यानंतर काय होईल? हे वॉल आहे आपण जे कन्सिडर केली, त्याला नाव दिलं ABCD. या वॉलला जाऊन तो काय करेल? टक्कर मारेल म्हणजे काय? धडक मारेल. म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो? कोलिजन होईल. त्याचं काय होईल? कोलिजन होईल. मग कोलिजन झाल्यानंतर हा गॅस मॉलिक्यूल तिथंच थांबेल का? नाही. कोलिजन झाल्यानंतर याला टक्कर झाल्यानंतर काय होईल? तो रिबाउन्स होईल. कोलिजन झाल्यानंतर तो काय होईल? रिबाउन्स होईल. त्याची डायरेक्शन चेंज करेल. फॉर एक्झाम्पल माझ्या हातात एक टेनिस बॉल आहे, मी या भिंतीवर मारून फेकला की जाताना त्याची डायरेक्शन ही, येताना त्याची डायरेक्शन चेंज होऊन जाईल. ओके, मग डायरेक्शन चेंज होऊन जाईल. ठीक आहे, मग बघा आता तेच होईल. आफ्टर कोलिजन विथ द वॉल ABCD, molecule P moves in opposite direction with velocity -c1. बघा कोलिजन झाल्यानंतर काय म्हणते? आफ्टर कोलिजन विथ द वॉल ABCD द मॉलिक्यूल P moves in opposite direction with the velocity c1. अपोजिट डायरेक्शन मूव्ह होते आणि त्यावेळेला त्याची व्हेलॉसिटी काय कन्सिडर केली? -c1. नाउ टेल मी और नोट दॅट here minus sign indicates the direction of that molecule which is become opposite after collision झाल्यानंतर ती डायरेक्शन काय झाली? अपोजिट झाली. त्यालाच काय शो करतं? मायनस साइन शो करतं. आणि त्यावेळेला त्याची व्हेलॉसिटी किती आहे? C1च आहे. त्यावेळेला त्याची व्हेलॉसिटी किती आहे? C1च आहे. आता तुम्ही म्हणसाल की सर इकडनं फेकल्यानंतर इकडनं जाताना जर का 5 मीटर पर सेकंद व्हेलॉसिटी असेल तर वापस येतानाही 5 मीटर पर सेकंदच असेल का? कारण मी इथं C1च म्हटलंय. मायनस साइन काय शो करताय? फक्त डायरेक्शन. परंतु त्याचा मॅग्निट्यूड चेंज झाला का? नाही. जातानाही C1च व्हेलॉसिटी होती, कोलिजन झाल्यानंतरही वापस येतानाही कशी आहे? व्हेलॉसिटी C1च आहे. मग असं का घडलं? व्हेलॉसिटी चेंज का नाही झाली? तर आपण अझम्पशन्स मध्ये एक अझम्पशन शिकलो आहे. काय अझम्पशन? all the collisions are perfectly elastic. सर्वचे सर्व कोलिजन्स कसे कन्सिडर करतो आपण? आयडियल गॅससाठी परफेक्टली इलास्टिक म्हणजेच काय? की ज्यामध्ये मोमेंटम कसं राहतं? कॉन्सर्व्ह राहतं. मोमेंटम चेंज होत नाही. म्हणजेच काय? इनिशियल व्हेलॉसिटी इज इक्वल्स टू फायनल व्हेलॉसिटी. परफेक्टली इलास्टिक कोलिजन. सांगितलं तुम्हाला, टेनिस बॉल असा खाली आदळला, जेवढ्या व्हेलॉसिटीने खाली गेला तेवढ्याच व्हेलॉसिटीने वर आला, तर हे कोलिजन कोणतं? परफेक्टली इलास्टिक. आणि जर का कमी व्हेलॉसिटी झाली तर इनइलास्टिक कोलिजन त्यामध्ये येतं. ओके, परंतु आयडियल गॅससाठी ज्या आपण अझम्पशन्स कन्सिडर केल्या त्यामध्ये आपण काय शिकलेलं आहे? इट इज कन्सिडर्ड दॅट ऑल द कोलिजन्स शुड बी परफेक्टली इलास्टिक. आणि ते परफेक्टली इलास्टिक कोलिजन असल्यामुळं त्याची व्हेलॉसिटी चेंज होत नाही. इनिशियल व्हेलॉसिटी पण तेच राहते आणि फायनल व्हेलॉसिटी पण तेच राहते. त्याचं मॅग्निट्यूड चेंज होत नाही, डायरेक्शन चेंज होते. तर इथं निगेटिव्ह साइन काय शो करतं? डायरेक्शन शो करतं, परंतु मॅग्निट्यूड तेच राहतं. ओके, नो प्रॉब्लेम. ठीक आहे. मग सुरुवातीची व्हेलॉसिटी C1 होती, म्हणून सुरुवातीचं मोमेंटम काढलं m इंटू C1. आता नंतरची व्हेलॉसिटी म्हणजे त्याला आपण फायनल व्हेलॉसिटी -c1 झाली. मग आता फायनल मोमेंटम निघेल. मग फायनल मोमेंटम इज इक्वल्स टू -m इंटू C1. अगेन मोमेंटम इज द प्रोडक्ट ऑफ व्हेलॉसिटी अँड मास. -m इंटू C1. ओके, दिस इज द फायनल मोमेंटम. आता आपल्याकडे फायनल मोमेंटम पण आहे आणि इनिशियल मोमेंटम पण आहे. आपल्याकडे फायनल मोमेंटम आहे आणि इनिशियल मोमेंटम आहे. आता इझिली आपण काय काढू शकतो? चेंज इन मोमेंटम. आणि चेंज इन मोमेंटम काढलं म्हणजे फोर्स काढला, आणि फोर्स काढला म्हणजे प्रेशर काढला, आणि आपलं एक्सप्रेशन संपलं. ओके, ठीक आहे. पहा आता काय तसं चेंज इन मोमेंटम इज इक्वल्स टू फायनल मोमेंटम मायनस इनिशियल मोमेंटम. मग फायनल मोमेंटम किती होतं तुमच्याकडे? -m इंटू C1. या फायनल मधनं इनिशियल मोमेंटम मायनस करायचा आहे. then minus of m into c1. this is the final momentum, this is the initial momentum. त्याचा चेंज काढायचा म्हणजे सबस्ट्रॅक्शन करायचं. ओके, मग याचं सबस्ट्रॅक्शन काय होईल? मायनस इंटू मायनस मायनस, सॉरी मायनस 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 काय होईल? -2mc1. ओके, किती आला? -2m इंटू C1. हे कोणतं मोमेंटम आहे? चेंज इन
मोमेंटम, चेंज इन मोमेंटम. ओके, आता चेंज इन मोमेंटम दिसत आहे आपल्याला. पहा, याला जर का पाहिलं तर आपल्याला असं काय लक्षात येईल रे, चेंज इन मोमेंटम काय म्हणते, -2mc1, -2mc1. आता चेंज इन मोमेंटम, मोमेंटम म्हणजे चेंज झाला. मग इथं जर का निगेटिव्ह साईनचा विचार केला, बघा मी इथे एक पॉईंट लिहून ठेवलेला आहे. हिअर निगेटिव्ह साईन शोज दॅट द मॉलिक्यूल लॉस इट्स मोमेंटम ड्युरिंग कोलिजन. या निगेटिव्ह साईनला पाहिल्यानंतर आपल्याला काय असं लक्षात येतं, असं वाटते की ते मायनसमध्ये चाललाय. मोमेंटम कसं चालला, मायनसमध्ये चाललाय. म्हणजे चेंज इन मोमेंटम, त्याच्या मोमेंटममध्ये चेंज येत आहे. कशाच्या वेळेला, कोलिजनच्या वेळेला. परंतु एक तुम्ही विचार करा, जर का व्हेलॉसिटीज बदलली नाही तर मोमेंटम बदलेल का? मास तर कॉन्स्टंटच आहे, मास कॉन्स्टंट आहे आणि मास आणि व्हेलॉसिटीचा प्रोडक्ट म्हणजेच काय, मोमेंटम. मग मास जर का कॉन्स्टंट आहे आणि व्हेलॉसिटी पण इनिशियली तेच आहे आणि फायनली तेच आहे, व्हेलॉसिटी पण बदलली नाही आणि मास पण बदलले, मग मोमेंटम बदलेल का? नाही. मोमेंटम चेंज होईल का? नाही होणार. मोमेंटम नेहमी कसा राहील, कॉन्झर्व्ह राहील. परंतु इथं निगेटिव्ह साईन काय करते, आपल्याला कन्फ्यूज करते. तर त्या निगेटिव्ह साईनमुळे आपण असं काय म्हणू, निगेटिव्ह साईन शोज दॅट द मॉलिक्यूल लॉस इट्स मोमेंटम ड्युरिंग कोलिजन. मोमेंटम काय झालं, लॉस झाला. लॉस झाला म्हणजेच काय, व्हेलॉसिटी कमी झाली. मग ते ऍक्च्युअलमध्ये व्हेलॉसिटी जरी कमी, ऍक्च्युअलमध्ये इथं व्हेलॉसिटी कमी होत नाही कारण हे इलास्टिक कोलिजन आहे. परंतु जरीही कमी झाली, परंतु ते व्हेलॉसिटी कोण गेन करतं, तो जो वॉल आहे तो. म्हणजे मोमेंटम इथून जास्त आहे, वॉलला कोलिजन झाल्यानंतर कमी होईल. परंतु याचं जरी कमी झालं, परंतु जेवढं कमी झालं तेवढं कोणाला मिळेल, त्या वॉलला मिळेल. आणि आपण एक लॉ शिकलेला आहे, लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मोमेंटम, की ज्यामध्ये आपल्याला काय समजतं, कॉन्झर्वेशन ऑफ मोमेंटम. एक्सटर्नल अप्लाइड फोर्स नसेल तर मोमेंटम नेहमी कसं राहतं, कॉन्झर्व्ह राहतं. मोमेंटम कसं राहतं, नेहमी कॉन्झर्व्ह राहतं. आणि हा इथं आपण कन्सिडरेशन मध्ये घेतलेलं अझम्पशन पण काय सांगतं की the collisions are perfectly elastic in which the velocity does not change. Therefore, if the velocity does not change, then the momentum always remains conserved. म्हणून काय म्हणतो, according to KTG kinetic theory of gases, the collisions are perfectly elastic, hence momentum always remains conserved. Hence momentum always remains conserved. KTG च्या म्हणण्यानुसार मोमेंटम कसं राहतं, नेहमी कॉन्झर्व्ह राहतं. ओके, मग कॉन्झर्व्ह राहतं. देअरफॉर द चेंज इन मोमेंटम इज इक्वल्स टू 2 times m into c1. इथं निगेटिव्ह साईन येणार नाही. हे कसं असेल, पॉझिटिव्ह असेल. कसं असेल, पॉझिटिव्ह असेल, कारण इथं निगेटिव्ह साईनचं फक्त डायरेक्शनसाठी आपण यूज करत आहे. ओके, सॉरी. बघा मग आता चेंज इन मोमेंटम तुमच्याकडे आलं. काय केलं आपण, काहीच नाही केलं, इथपर्यंत आलो. फक्त हे क्युबिकल कंटेनरचे त्याचे पॅरामीटर्स बघितले. एक मॉलिक्यूल कन्सिडर केला, मॉलिक्यूलला डिस्ट्रीब्यूट केला वेगवेगळ्या ॲक्सिसवर, त्याचं व्हेलॉसिटी कन्सिडर केलं, इनिशियल मोमेंटम काढला आणि फायनल मोमेंटम काढला. त्यावरून आपण चेंज इन मोमेंटम काढलं आणि ते चेंज इन मोमेंटम आपल्याला किती मिळालं, 2 times m into c1. याला द इक्वेशन नंबर 1. ओके, ठीक आहे. आता चेंज इन मोमेंटम निघालं. चेंज इन मोमेंटम डिवायडेड बाय टाइम ज्या वेळेला करसाल, चेंज इन मोमेंटम डिवायडेड बाय टाइम ज्या वेळेला करसाल, म्हणजे रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम ज्या वेळेला करसाल, तो कोणाच्या इक्वल येईल, फोर्सच्या इक्वल. म्हणजे आता आपल्याला कशाची व्हॅल्यू पाहिजे, टाइमची व्हॅल्यू पाहिजे. मग टाइमचा फॉर्म्युला, टाइम कसा काढसाल, सिंपल स्पीडचा फॉर्म्युला आपल्याकडे, स्पीड इज इक्वल्स टू डिस्टन्स अपॉन टाइम. मग स्पीड आपल्याला माहिती आहे काय, हो माहिती आहे, c1 स्पीड आहे. डिस्टन्स माहिती आहे का, डिस्टन्स आपण कॅल्क्युलेट करू शकतो, इथून इथपर्यंत आणि इथून इथपर्यंत येणारा डिस्टन्स किती आहे. स्पीड माहिती पडलं, डिस्टन्स माहिती पडलं, इझिली तुम्ही टाइम काढू शकता. सिंपल फॉर्म्युला आहे, रेग्युलरली आपण यूज करतो. बघा तेच. मग त्याच्यासाठी सर्वात आधी आपण डिस्टन्स, स्पीड तर माहिती आहे, स्पीड तर माहिती आहे किती आहे, c1. मग डिस्टन्स किती असेल बघा बरं. या मॉलिक्यूलला 2 सक्सेसिव्ह कोलिजनच्या मधात किती डिस्टन्स कव्हर केलं. सपोज हा मॉलिक्यूल इथून निघाला, इथून हा आधी जाईल, या बॉलवर टकरेल आणि या बॉलवर टकरून परत त्याच्या जागेवर येईल. निघाल्यानंतर परत जागेवर येईपर्यंत त्यानं किती डिस्टन्स कव्हर केलं, इझिली सांगू शकता. प्रत्येक हे बघा, एल इज द लेंथ ऑफ ईच साइड. या साइडची लेंथ किती आहे, एल. मग मॉलिक्यूल इथून निघाला, इथपर्यंत पोहोचला, किती डिस्टन्स कव्हर केला, एल. परत कोलिजन होऊन वापस आला, किती डिस्टन्स कव्हर केला, परत एल. मग एल प्लस एल ट्वाइस एल. म्हणजेच टोटल डिस्टन्स कव्हर बाय द गॅस मॉलिक्यूल ड्युरिंग 2 सक्सेसिव्ह कोलिजन इज इक्वल्स टू ट्वाइस एल. इज इक्वल्स टू कोलिजन इज ट्वाइस एल. हे डिस्टन्स माहिती पडलं. देअरफॉर टाइम टेकन बाय द मॉलिक्यूल p फॉर द कोलिजन इज, म्हणून टाइम कॅल्क्युलेट केला आपण. टाइम इज इक्वल्स टू डिस्टन्स अपॉन स्पीड. डिस्टन्स कव्हर केलं ट्वाइस एल आणि स्पीड आहे c1. स्पीड किती आहे, c1. बघा मग आता टाइमही आपल्याकडे आला. ठीक आहे, याला द्या इक्वेशन नंबर 2. आलो आता आपण हळूहळू. ठीक आहे, थोडंसंच राहिलं, आता संपलं. काय झालं, चेंज इन मोमेंटम तुमच्याकडे आहे,
टाइमही तुमच्याकडे आहे आणि चेंज इन मोमेंटमला आणि टाइमला रिलेट करणारा कोणता लॉ आहे तर बघा मग आता काय म्हणतो नाव द फोर्स F1 पहिल्या याच्यामुळे म्हणून त्याला आपण म्हणू F1 द फोर्स F1 एक्झर्टेड बाय मॉलिक्यूल P ऑन द वॉल ABCD इज गिवन बाय न्यूटन्स सेकंड लॉ ऑफ मोशन. आता जो फोर्स या मॉलिक्यूलमुळे या साइड ABCD वर एक्झर्ट होत आहे तो फोर्स आपण कशाच्या सहाय्याने कॅल्क्युलेट करू तर आपण कॅल्क्युलेट करू न्यूटन्सच्या सेकंड लॉच्या सहाय्याने. आणि न्यूटन्सचा सेकंड लॉ आपल्याला काय सांगतो अकॉर्डिंग टू न्यूटन्स सेकंड लॉ द रेट ऑफ चेंज ऑफ लिनियर मोमेंटम इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू अप्लाइड फोर्स. दॅट मीन्स फोर्स इज इक्वल्स टू चेंज इन मोमेंटम अपॉन टाइम. म्हणजेच पहा देअरफॉर F1 इज इक्वल्स टू रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम दॅट इज चेंज इन मोमेंटम डिवायडेड बाय टाइम. रेट आहे म्हणजेच काय टाइम नुसार मोमेंटमचा चेंज इन मोमेंटम अपॉन टाइम. F that is force is equals to change in momentum upon time according to Newton's second law. ओके फोर्स वर आला आपण बघा इथं लिहून ठेवला होता मी प्रेशर P is equals to force upon एरिया आपण इझिली कॅल्क्युलेट करू शकतो आहे कॅल्क्युलेट केलेला ऑलरेडी फक्त फोर्स पाहिजे. फोर्स वर आला होता आपण फोर्स काढायसाठी चेंज इन मोमेंटम अपॉन टाइम. चेंज इन मोमेंटम ही तुमच्याकडे आहे टाइम ही तुमच्याकडे आहे व्हॅल्यूज पुट करा कशाची व्हॅल्यू मिळेल फोर्सची व्हॅल्यू मिळेल. देअरफॉर F1 इज इक्वल्स टू हाय चेंज इन मोमेंटम अपॉन टाइम 2 कॅन्सल हा C1 वर जाईल m इंटू C1 स्क्वेअर डिवायडेड बाय L. इट इज द व्हॅल्यू ऑफ फोर्स F1 फोर्स एक्झर्टेड बाय मॉलिक्यूल P या मॉलिक्यूलनी या वॉलवर एक्झर्ट केलेला फोर्सचं एक्सप्रेशन किती निघालं mc1 स्क्वेअर अपॉन L. ओके निघाला एका मॉलिक्यूलसाठी. मग आता असेच काय सिमिलरली करून n/3 मॉलिक्यूल्स कारण प्रत्येक एक्सिसवर n/3 आहेत ना. Therefore, similarly, pressure exerted by second, third, and n/3 molecules is respectively second मुळे force, third मुळे force, fourth मुळे force आणि असे किती आहेत n/3 molecules आहेत. म्हणून आपण काय करू F2 equals to m into c2 square. velocity c1 होती velocity काय झाली c2 झाली. इथं m into c3 square upon L असे किती आहेत n/3 आहे. F suffix n/3 equals to m into c square right square mc square m into c square n/3 upon L. ओके हा झाला प्रत्येक वेगवेगळ्या मॉलिक्यूल इच मॉलिक्यूल मुळे एक्झर्ट होणारा फोर्स. आता आपल्याला फक्त प्रत्येक सुईसाठी खूप सारे मॉलिक्यूल्स होते म्हणून त्यापैकी एक कन्सिडर केला एकाचा फोर्स काढला. पण आपल्याला फक्त एकाचाच फोर्स काढायचा आहे का फक्त एकच मॉलिक्यूल फोर्स अप्लाय करतो का नाही तर खूप सारे मॉलिक्यूल्स. मग एकामुळे जर का 5 न्यूटन फोर्स अप्लाय होत असेल तर 10 मुळे किती होईल. ओके ठीक आहे तेच करायचं आपल्याला. मग पहा टोटल फोर्स एक्झर्टेड बाय n/3 मॉलिक्यूल्स. मग एकामुळे F1 होते दुसऱ्यामुळे F2 होते तिसऱ्यामुळे F3 होते असे n/3 मॉलिक्यूल्स आहेत. मग त्याची काय केली आपण समेशन केली ऍडिशन केली. F इज इक्वल्स टू F1 प्लस F2 प्लस F3. आता समोर फक्त मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन्स आहे. पहा F1 आहे m इंटू C1 स्क्वेअर अपॉन L प्लस F2 m इंटू C2 स्क्वेअर अपॉन L प्लस अँड सो ऑन m इंटू स्क्वेअर m इंटू C स्क्वेअर n/3. ओके ठीक आहे. आता सर्वांची ऍडिशन करत आहे एकामुळे अप्लाय होणारा फोर्स आणि सर्व गॅस मॉलिक्यूल्समुळे अप्लाय होणारा फोर्स त्याची काय करता आपण ऍडिशन. मग आता यामधनं कॉमन काय निघतं m/L काय काढला कॉमन काढला ब्रॅकेटमध्ये राहिलं C1 स्क्वेअर प्लस C2 स्क्वेअर प्लस C3 स्क्वेअर अप टू CN/3 स्क्वेअर. सॉरी याचा स्क्वेअर करायची गरज नाही. ओके ठीक आहे. मग आता पहा हा झाला टोटल फोर्स. हा जो दिसतोय हा कसा फोर्स आहे टोटल फोर्स एक्झर्टेड बाय द गॅस ऑन द वॉल ऑफ कंटेनर टोटल फोर्स. ओके ठीक आहे टोटल फोर्सवर तुम्ही आले. आता as all n molecules are along 3 axes आता टोटल फोर्स तर काढला परंतु मॉलिक्यूल्स कसे डिस्ट्रीब्युटेड आहेत इक्वली डिस्ट्रीब्युटेड आहेत 3 एक्सिसवर. म्हणून हा फोर्स जो आहे हा काय होईल प्रत्येक एक्सिसवर एकसारखा डिवाइड होईल. म्हणून याला सॉल्व्ह करण्यासाठी इक्वेशन बॅलन्स करण्यासाठी आपण काय करताय मल्टिप्लाय अँड डिवाइडेड बाय n/3 मल्टिप्लाय केलं आणि डिवाइड केलं n/3 मल्टिप्लाय आणि डिवाइड केलं तर हा फोर्स कसा राहते ॲज इट इज राहते आणि आपलं इक्वेशन पण काय होतं ॲज इट इज राहतं. कॅल्क्युलेशन करायला आपल्याला इझी जातं. ते मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन्स आहेत म्हणजे आपण ते तिथे ॲडजस्टमेंट म्हणू.
मल्टिप्लाय अँड डिवायडेड बाय n बाय 3. आता याला n बाय 3 ने मल्टिप्लाय करा या इक्वेशनला n बाय 3 आणि n बाय 3 ने डिवाइड केलं. ओके, आणि त्याला एका बॉक्समध्ये असं मी इकडे लिहिलं. आता हा जो बॉक्स आहे हा थोडा ओळखीचा दिसतोय का? पहा, ओळखीचा दिसतोय कारण की ऍक्च्युअल मध्ये ती जी टर्म आहे ते आपण शिकलेलो आहे. तर काय हा ही व्हेलॉसिटी आहे, हा स्क्वेअर आहे. तर ही जी टर्म आहे ही कोणती आहे? मीन स्क्वेअर व्हेलॉसिटी. ही टर्म कोणती आहे? मीन स्क्वेअर व्हेलॉसिटी. आणि मीन स्क्वेअर व्हेलॉसिटी आपण कशाने डिनोट करू? सी स्क्वेअर. कशाने डिनोट करू? सी स्क्वेअर n बाय 3 म्हणा इथं. सी स्क्वेअर n बाय 3 हा झाला. हे आपण शिकलेलं आहे आधीच्या लेक्चरमध्ये पास. याला काय म्हणायचं? मीन स्क्वेअर व्हेलॉसिटी. आणि या पूर्ण ब्रॅकेटच्या जागी आपण सी स्क्वेअर n बाय 3 टाकू शकतो. सी स्क्वेअर n बाय 3. तर फक्त सी स्क्वेअर n बाय 3 सफिक्स लिहिलं नाही तरी चालेल. ठीक आहे, पहा मग आता फोर्स काय मिळाला आपल्याला? फोर्स इज इक्वल्स टू nm अपॉन 3l इंटू सी स्क्वेअर. nm अपॉन 3l इंटू सी स्क्वेअर मिळालं. याला समोर सॉल्व्ह करा. नाव वी नो दॅट हा झाला फोर्स. बघा आता आपलं एम होतं फोर्स कॅल्क्युलेट करायचा, तो फोर्स आपण कॅल्क्युलेट केला. आता या फोर्सला फक्त कशाने डिवाइड करायचा? एरियाने डिवाइड करायचा. आणि एरिया किती आहे? एल स्क्वेअर हा एरिया आहे. मग करा आता. नाव वी नो दॅट फोर्स प्रेशर इज इक्वल्स टू फोर्स अपॉन एरिया. देअरफॉर डिवाइड. हा फोर्स आहे, प्रेशर इज इक्वल्स टू हा फोर्स nm सी स्क्वेअर अपॉन 3l. आणि याला डिवाइड कशाने केलं? 1 अपॉन डिवाइड कशाने केलं? एरिया आणि 1 अपॉन एल स्क्वेअर. याला सॉल्व्ह करा. एल स्क्वेअर आणि एल काय होऊन जाईल? एल क्यूब. म्हणजे काय मिळालं? पी इज इक्वल्स टू nm अपॉन 3l क्यूब इंटू सी स्क्वेअर. आता केअरफुली ऑब्झर्व करसाल तर पी इज इक्वल्स टू या 1 बाय 3 ला बाजूला लिहिलं 1 बाय 3 nm. आणि हा जो एल क्यूब आहे, एल क्यूब म्हणजेच काय? व्हॉल्यूम ऑफ दॅट गॅस. म्हणून काय होईल? सी स्क्वेअर. नाव दिस इज द वन ऑफ द एक्सप्रेशन फॉर प्रेशर एक्झर्टेड बाय गॅस मॉलिक्यूल. हे आहे पहिलं एक्सप्रेशन. पहिलं म्हणजेच हा एक फॉर्म आहे प्रेशरच्या एक्सप्रेशनचा की जे कोणामुळे एक्झर्ट होतं? गॅस मॉलिक्युल्समुळे एक्झर्ट होतं, आयडियल गॅसमुळे एक्झर्ट होतं. काय आहे? 1 बाय 3 nm अपॉन व्ही इंटू सी स्क्वेअर. आता वेगवेगळे फॉर्म जर का बघितले, या nm ला आपण काय लिहू शकतो? nm ला आपण काय लिहू शकतो? कॅपिटल एम. म्हणून इथं कॅपिटल एम टाकला. कॅपिटल एम काय आहे? टोटल मास ऑफ दॅट गॅस मॉलिक्युल्स, सॉरी टोटल मास ऑफ दॅट गॅस. 1 बाय 3 m अपॉन व्ही इंटू सी स्क्वेअर. परत m अपॉन व्ही म्हणजेच काय? मास पर युनिट व्हॉल्यूम म्हणजेच काय? डेन्सिटी. Now the another form becomes P is equals to 1 upon 3 rho C square. Now this is the required expression for the pressure exerted by the gas on the wall of container on the basis of kinetic theory of gases. Okay, this is the final expression. काय मिळालं फायनल एक्सप्रेशन? तुम्ही याला असं लक्षात ठेवा, P is equals to 1 by 3 m into V, m divided by V C square म्हणा, किंवा P equals to 1 by 3 rho C square. इझी कोणतं जातं? P equals to 1 by 3 rho C square. मग या रो वरनं तुम्ही या रोला डेन्सिटीचा फॉर्म्युला टाका, त्याला तुम्ही कन्वर्ट करू शकता. ओके, दिस इज द फायनल एक्सप्रेशन. आणि हेच एक्सप्रेशन आपल्याला फाइंड आउट करायचं होतं. कशाचं? गॅसच्या प्रेशरचं. ते काय मिळालं? P is equals to 1 by 3 rho C square. P is equals to 1 by 3 rho C square. ओके, आलं सर्वांच्या लक्षात? काय तर एकदम इझी असं एक्सप्रेशन आहे. जरी लेंदी वाटलं तरी एकदम इझी आहे, कारण तुम्हाला ट्रिक्स सांगितले मी. आपण काय केलं? सिंपल आहे, फक्त हे पॅरामीटर्स बघितले. हे एकदम इझी आहे. इथून ॲक्च्युअलमध्ये एक्सप्रेशन सुरू होतं. प्रत्येक एक मॉलिक्यूल कन्सिडर केला, त्या एका मॉलिक्यूलची व्हेलॉसिटी होती c1. मग त्यावरनं त्याचं इनिशियल मोमेंटम काढलं m इंटू c1. कोलिजन झाल्यानंतर त्याचं मोमेंटम मध्ये चेंज येतो, म्हणून चेंज इन मोमेंटम. ते पण मोमेंटम काढलं, ते मिळालं -c1. त्याच्यावरनं काय काढला? चेंज इन मोमेंटम काढला. आणि चेंज इन मोमेंटम किती निघाला ॲक्च्युअलमध्ये? +2 टाइम्स mc1. चेंज इन मोमेंटम मिळाला. टाइम पाहिजे होता, टाइमसाठी आपण डिस्टन्स कॅल्क्युलेट केलं. ओके, डिस्टन्स अपॉन स्पीड टाकून टाइम कॅल्क्युलेट केला, टाइम मिळाला. चेंज इन मोमेंटम आहे, टाइम आहे. आता चेंज इन मोमेंटम डिवायडेड बाय टाइम केला तर तुम्हाला मिळतो फोर्स अकॉर्डिंग टू न्यूटन्स सेकंड लॉ. तो फोर्सही आपण कॅल्क्युलेट केला. आणि फोर्स कॅल्क्युलेट केला एकासाठी, तसंच आपण सर्वांसाठी फोर्स कॅल्क्युलेट केला आणि सर्वांची ॲडिशन केली, म्हणजेच हा झाला टोटल फोर्स. आता या टोटल फोर्सलाच एरियाने इथं थोडंसं ॲडजस्टमेंट केली आणि या टोटल फोर्सलाच काय केलं आपण? एरियाने डिवाइड केलं. टोटल फोर्सला काय केलं? एरियाने डिवाइड केलं. आणि फोर्स अपॉन एरिया इज इक्वल टू द प्रेशर. आणि फायनली आपल्याला रिझल्ट मिळाला P इज इक्वल्स टू 1 बाय 3 रो C स्क्वेअर. बघा, खूप इम्पॉर्टंट असं एक्सप्रेशन आहे. ओके,
CET नीटसाठी हे जे एक्सप्रेशन आहे P = 1/3 rho c स्क्वेअर याचे वेगवेगळे फॉर्म्स, यावर येणारे न्यूमरिकल्स, यावर बरेचसे MCQ विचारल्या जातात, म्हणून हे एक्सप्रेशन खूप जास्त महत्त्वाचं आहे. तसे एक्सप्रेशन एकदम इझी आहे, लेंदी असला तरी इझी आहे, परंतु याचा हा जो फायनल रिझल्ट आहे P = 1/3 rho c स्क्वेअर याचा आपल्याला खूप यूज होणार आहे न्यूमरिकल्स सॉल्व्ह करण्यासाठी, MCQ सॉल्व्ह करण्यासाठी. ओके, आणि समोरचे काही एक्सप्रेशन्स आहेत ते पण या फॉर्म्युल्याचा यूज करून आपण सॉल्व्ह करणार आहे. ठीक आहे, मग समजलं तुम्हा सर्वांना. ओके, दिस इज ऑल अबाउट दी टुडेज लेक्चर. आणि हे तुमच्या नोटबुकमध्ये याचा नोट्स म्हणून लिहून घ्यायचा हा क्वेश्चन. आणि स्टेट बोर्डच्या वेनी म्हणजे स्टेट बोर्डच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने पण खूप महत्त्वाचं असं एक्सप्रेशन हे आहे. ओके, ठीक आहे. आता याच्या समोरचा टॉपिक आपण बघू नेक्स्ट लेक्चरमध्ये. ठीक आहे, थँक्यू.